व्यावसायिक उद्योजकता पेपर फर्स्ट हा विषय घेतलेल्या सर्व SYBCOM च्या विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करते. मायसेल्फ शकुंतला गायकवाड, HOD ऑफ कॉमर्स डिपार्टमेंट, असोसिएट प्रोफेसर इन GMD आर्ट्स अँड BW कॉमर्स अँड सायन्स कॉलेज सिन्नर. SYBCOM च्या विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक उद्योजकता पेपर फर्स्ट हा त्या ठिकाणी प्रॅक्टिकल साठीचा, याच्यावर प्रॅक्टिकल पण असतं आणि तुमचे जे काही क्रेडिट सिस्टीम तुम्हाला या ठिकाणी असेल, FY ला तुमचं क्रेडिट सिस्टीम होती आणि SY ला पण आहे आणि या क्रेडिट सिस्टीम बाबतची माहिती आपणा सर्वांनाच आहे. आणि हा जो काही अभ्यासक्रम आहे, हा अभ्यासक्रम तुमचा FY ला सेमिस्टर फर्स्ट आणि सेकंड झालेली आहे आणि SY ला तुमचे असेल सेमिस्टर थर्ड. तर या सेमिस्टर थर्ड मध्ये एकूण 4 टॉपिक दिलेले आहेत. पहिला जो टॉपिक आहे तो उद्योजक आणि उद्योजकता, दुसरा टॉपिक आहे आधुनिक उद्योजक, तिसरा टॉपिक आहे निर्मिती क्षमता आणि नवनिर्मिती, आणि चौथा जो टॉपिक आहे व्यावसायिक नीतिमूल्य आणि व्यवसायाची सामाजिक जबाबदारी. असे जे काही 4 टॉपिक आहेत, या 4 टॉपिकचा त्या ठिकाणी 4 टॉपिकचा तुम्हाला या सेमिस्टर थर्डला 4 टॉपिक अभ्यासक्रमासाठी तुम्हाला दिलेले. पहिला जो तुमचा टॉपिक आहे, त्या टॉपिकचं नाव आहे उद्योजक आणि उद्योजकता. तर याच्यामध्ये आपण उद्योजकाची व्याख्या बघण्या अगोदर, उत्पादनाचे देय एकूण 4 घटक आहेत, भूमी, श्रम, भांडवल, संघटन किंवा साहस. या 4 घटकांपैकी भूमी, श्रम आणि भांडवल या 3 घटकांची जुळवाजुळव करून उत्पादनाचे कार्य करणाऱ्या व्यक्तीला उद्योजक असे म्हटले जाते. आणि त्या व्यक्तीमध्ये असणारे जे काही कलागुण किंवा साहस असतात, त्याला उद्योजकता म्हणून संबोधले जाते. तर उद्योजकाच्या व्याख्या या अनेक तज्ञांनी वेगवेगळ्या प्रकारे केलेल्या आहे. किंवा उद्योजक म्हणजे अशी व्यक्ती की जी निश्चित किमती श्रम व साहित्याची खरेदी करते आणि त्यापासून तयार होणारी वस्तू भविष्यात अनिश्चित किमतीस विकते, त्या व्यक्तीला उद्योजक असे म्हटले जाते. कारण आपण बघितलेलं आहे की भविष्य काळ हा अनिश्चित असतो. अशा अनिश्चित भविष्य काळामध्ये स्वतःला झोकून देण्याचा प्रयत्न उद्योजक हा करत असतो. म्हणजे उद्योजक होण्यासाठी व्यक्ती धोका स्वीकारणे आणि नवनिर्मिती करणे या कार्यात निष्णांत असली पाहिजे. आणि म्हणून उद्योजकाची व्याख्या करताना असं म्हटलं जातं की उत्पादनाचे घटक निश्चित किमतीला खरेदी करून नंतर उत्पादित वस्तूंचे भविष्य काळात अनिश्चित किमतीला विक्री करणारी व्यक्ती म्हणजे उद्योजक होय. भविष्य काळ हा अनिश्चित असतो. भविष्य काळात वस्तूच्या किमती वाढतीलच, याची शाश्वती नसते. वस्तूच्या किमती वाढल्या तर उद्योजकाला फायदा होतो, कमी झाल्या तर उद्योजकाला मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागतो. आणि हा तोटा कधी कधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर असतो की त्याला त्याचा उद्योग व्यवसाय बंद करण्याशिवाय पर्याय नसतो. आणि म्हणून ज्या व्यक्तीच्या अंगी धोका स्वीकारण्याची किंवा नवनिर्मिती करण्याची वृत्ती असते, तीच व्यक्ती उद्योजक म्हणून त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकते. तर या उद्योजक किंवा जोखीम स्वीकारणारी, नवनिर्मिती करणारी, अनुकरणशील वृत्ती बाळगणारी आणि व्यवसायाचे संघटन करणारी जी काही व्यक्ती असते, त्या व्यक्तीला उद्योजक असे म्हटले जाते. तर अर्थव्यवस्थेतील उद्योजक हा एक महत्वाचा घटक असून उत्पादनाची जी काही साधने आहेत ती अत्यंत कार्यक्षमपणे एकत्रित करून कमीत कमी खर्चाच्या आधारे जास्तीत जास्त उत्पादन करणारी जी काही व्यक्ती असते, त्या व्यक्तीला उद्योजक असे म्हटले जाते. म्हणजे उद्योजक ही मूळ आर्थिक हितसंबंध जपणारी व्यक्ती असते. नफ्याचे प्रमाण स्थिर राखण्यासाठी प्रयत्न करून प्रसंगी नुकसान सहन करण्याचा प्रसंग आला तरी अशा व्यक्ती त्या ठिकाणी त्या नुकसानीला सामोरे जातात. तर म्हणजे अशा प्रकारे
उत्पादनाचे किंवा उद्योजक म्हणजे भूमी, श्रम, भांडवल आणि संघटन, हे जे काही उत्पादनाचे चार घटक आहे, या चार घटकांपैकी भूमी, श्रम आणि भांडवल या तीन घटकांची योग्य प्रमाणात जुळवाजुळव करून उत्पादनाचे कार्य करणाऱ्या व्यक्तीला उद्योजक असे म्हटले जाते आणि त्या व्यक्तीमधील जे काही कलागुण किंवा साहस असतात त्याला उद्योजकता असं म्हटलं जातं. आणि म्हणून उद्योजक आणि उद्योजकता या एकाच नाण्याच्या त्या ठिकाणी दोन बाजू आहेत. आपण उद्योजकता म्हणजे काय, उद्योजक आणि उद्योजकता यातील जो काही फरक आहे तो फरक आपण यानंतर अभ्यासणार आहोतच. त्यानंतर आपण बघणार आहोत उद्योजकाचे गुण. तर जो काही उद्योजक आहे म्हणजे उद्योजकाचे महत्वाचे गुण किंवा उद्योजकाच्या गुणांची निश्चित अशी यादी तयार करता येणार नाही, परंतु तरी काही तज्ज्ञांनी उद्योजकाचे जे काही गुण सांगितलेले आहेत त्यापैकी काही महत्वाचे गुण आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की नवनिर्मिती करणे आणि जोखीम किंवा धोका स्वीकारणे ही उद्योजकाचे दोन महत्वाचे गुण आहेत. उद्योजकतेची ती दोन महत्वाची वैशिष्ट्ये आहेत आणि त्याचप्रमाणे उद्योजकाची ही दोन महत्वाची कार्य देखील आहे. तर नवनिर्मिती करणे हे उद्योजकाचा एक महत्वाचा गुण आहे, कारण नवनिर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणावर धोका असतो आणि जी व्यक्ती अशा प्रकारचा धोका स्वीकारण्यास तयार असते तीच व्यक्ती या नवनिर्मितीच्या कार्यामध्ये यशस्वी होते. आणि म्हणून नवनिर्मिती करणे हा उद्योजकाचा एक महत्वाचा गुण आहे. आणि ही नवनिर्मिती करताना उद्योजक अस्तित्वातील वस्तू आणि सेवेचे अनुकरण न करता संपूर्ण नवीन वस्तूंचे तो उत्पादन करत असतो. नवनिर्मितीच्या कार्यामध्ये मोठ्या प्रमाणात धोका असतो आणि जो धोका उद्योजक सहन करण्याची त्याची वृत्ती असते. त्यानंतर जोखीम स्वीकारण्याची क्षमता, म्हणजे उद्योजकाच्या अंगी जोखीम स्वीकारण्याची क्षमता असते, अर्थात किंवा धोका स्वीकारण्याची क्षमता असते. कारण उद्योजकाने एखादा उद्योग व्यवसाय सुरू केला म्हणजे त्याच्यामध्ये त्याला नफा मिळेलच याची खात्री नसते आणि तो नफा कोणत्या कालावधीमध्ये मिळेल तो कालावधी निश्चित नसतो. म्हणजे अशा प्रकारे उद्योजक म्हणजे उद्योजक अनिश्चित किंवा अमर्यादित अशा स्वरूपाचे धोके न स्वीकारता जे धोके त्याला सहज टाळता येतील, ज्यातून तो सहज बाहेर पडता येईल, अशा प्रकारचे धोके उद्योजक तो स्वीकारत असतो. यामध्ये काही धोके हे सामाजिक असतात, काही आर्थिक असतात, काही आयुष्य क्रमाविषयीचे असतात, काही आर्थिक असतात, तर काही पर्यावरणाबाबतचे धोके असतात की जे धोके तो सहज स्वीकारू शकतो, ज्यातून तो सहज बाहेर पडू शकतो. आणि म्हणून यशस्वी उद्योजक ज्यालाच म्हणता येईल की त्याच्या अंगी जोखीम स्वीकारण्याची क्षमता असते. तिसरा जो गुण आहे सिद्धी प्रेरणा. सिद्धी प्रेरणा म्हणजे उद्योजकाच्या अंगी सिद्धी प्रेरणा असलेली दिसून येते. म्हणजेच उद्योजकाला जर उद्योग व्यवसायामध्ये नशिबाने यश मिळाले तर त्यामध्ये त्याला समाधान वाटत नाही, कारण उद्योजक उद्योग व्यवसायामध्ये फार मोठ्या प्रमाणावर धोका स्वीकारत नाही किंवा कमी प्रमाणावर धोका स्वीकारत नाही, तर मध्यम स्वरूपाचा तो धोका स्वीकारत असतो. आणि उद्योजकामध्ये सिद्धी प्रेरणा असल्यामुळे तो आपोआप उद्योजकतेच्या क्षेत्राकडे वळतो, स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करतो आणि त्यामध्ये यश मिळविण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून सिद्धी प्रेरणा हा देखील उद्योजकाचा एक महत्वाचा गुण असलेला दिसून येतो. त्यानंतरचा गुण आहे कालबद्धता. म्हणजे उद्योजकाने त्याच्या उद्योग व्यवसायामध्ये जे घटक काम करत असतात तर त्यांना काम करण्यासाठी विशिष्ट कालावधी हा ठरवून दिलेला असतो आणि त्या कालावधीमध्येच त्यांनी ते काम पूर्ण केले पाहिजे यासाठी उद्योजकाच्या अंगी कालबद्धता हा गुण असलेला दिसून येतो. तसेच उद्योजकाचे जे काही व्यक्तिमत्व आहे ते प्रभावशाली व्यक्तिमत्व असले पाहिजे. त्याच्या व्यक्तिमत्वाची त्याच्या उद्योग व्यवसायामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींवर योग्य प्रकारची छाप ही पडली पाहिजे. अशा प्रकारचं जे काही प्रभावी व्यक्तिमत्व चा फायदा त्याला त्याच्या स्वतःला आणि त्याचप्रमाणे उद्योग व्यवसायासाठी देखील होत असतो.
तसेच उद्योजकाला तांत्रिक ज्ञान अवगत असले पाहिजे. म्हणजे उद्योजकाच्या उद्योग व्यवसायामध्ये ज्या वस्तूंचे उत्पादन केले जाते त्या उत्पादनाबाबतची तांत्रिक माहिती त्याला असली पाहिजे. वस्तूचे उत्पादन करण्यासाठी कोणकोणत्या तांत्रिक साधनांचा वापर केला जातो त्याची माहिती त्याला असली पाहिजे. त्याचे तांत्रिक ज्ञान त्याला असलेले प्रामुख्याने दिसून येते. त्यानंतर दूरदृष्टी, उद्योजकाच्या अंगी दूरदृष्टी असलेली दिसून येते आणि या अंतर्गत दूरदृष्टीच्या माध्यमातून तो आपल्या व्यवसायाची भविष्यकालीन योजना तयार करत असतो आणि या योजनेबाबत तो नेहमी आशावादी असतो. तसेच निर्णय क्षमता हा देखील उद्योजकाचा एक महत्वाचा गुण असलेला दिसून येतो. उद्योजकाच्या उद्योग व्यवसायाचे यश अपयश हे प्रामुख्याने त्याच्या निर्णय क्षमतेवर अवलंबून असते. कारण त्याचा एखादा जर निर्णय चुकला तर त्या निर्णयाचे परिणाम हे संपूर्ण उद्योग व्यवसायाला त्या ठिकाणी उपभोगावे लागतात किंवा सहन करावे लागतात. आणि म्हणून उद्योजकाच्या अंगी निर्णय क्षमता असलेली दिसून येते. निर्णय क्षमतेच्या अंतर्गत उद्योजक कोणते उत्पादन किंवा कशा पद्धतीने करावायचे याबाबतचा निर्णय तो घेत असतो. नंतर आहे आत्मविश्वास. उद्योजकाचा स्वतःवर आत्मविश्वास असला पाहिजे. त्याला जर स्वतःचाच आत्मविश्वास नसेल तर इतरांचा किंवा समाजाचा देखील त्याच्यावर विश्वास राहू शकणार नाही. आणि म्हणून त्याला जर आत्मविश्वास असेल तरच तो उद्योग व्यवसायामध्ये यश संपादन करू शकतो. आणि म्हणून आदर्श उद्योजकाच्या अंगी अशा प्रकारचा आत्मविश्वास असलेला दिसून येतो. त्यानंतर संदेशवहनाचे कौशल्य हे उद्योजकाच्या अंगी असलेले दिसून येते आणि त्यामुळे तो आपल्या उद्योग व्यवसायामध्ये अगदी वरिष्ठ पातळीपासून ते कनिष्ठ पातळीपर्यंत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांशी चांगल्या प्रकारे संवाद साधू शकतो की जेणेकरून अगदी कनिष्ठ पातळीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना काम करताना जर काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर त्यांच्या बरोबर काम करून त्या अडचणी सोडविण्याचा प्रयत्न तो करत असतो. कारण त्याच्या अंगी संदेशवहनाचे कौशल्य असलेले दिसून येते. नंतरचा जो गुण आहे काम करून घेण्याची कला. उद्योजकाच्या अंगी काम करून घेण्याची कला असेल तरच त्याच्या उद्योग व्यवसायातील जी काही कामे आहेत ती कामे व्यवस्थितपणे किंवा नियोजनाप्रमाणे पूर्ण होऊ शकतात. काम करून घेत असताना समजा एखाद्या कर्मचाऱ्याकडून त्याला सोपून दिलेलं काम जर वेळेमध्ये पूर्ण झालं नसेल तर त्याच्यावर डायरेक्ट रागावून किंवा त्याच्या अरेरावीची भाषा त्याच्याशी न करता गोड बोलून किंवा त्याला काम करताना जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुका दुरुस्त करण्याचा त्याने प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे इतरांकडून काम करून घेण्याची कला उद्योजकामध्ये असल्यामुळे त्याच्या उद्योग व्यवसायामध्ये काम करणारा जो काही प्रत्येक घटक आहे ते कार्यक्षमतेने काम करू शकतो. तसेच उद्योजकाला त्याच्या स्वतःच्या कार्याचे मूल्यमापन करता येते किंवा करता आले पाहिजे. किंवा हे मूल्यमापन करत असताना जर त्याच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या चुकां सुधारण्याचा त्याने प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर व्यावसायिक पर्यावरणाबाबत जागृतता. उद्योजकाचा उद्योग व्यवसाय ज्या ठिकाणी स्थापन झालेला असतो त्या सभोवतालच्या वातावरणाला पर्यावरण असं म्हटलं जातं. आणि या व्यावसायिक पर्यावरणामध्ये सातत्याने बदल होत असतात आणि त्या बदलांचा उद्योजकाच्या उद्योग व्यवसायावर त्या उद्योग व्यवसायामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम होत असतो. आणि म्हणून यासाठी उद्योजकाने व्यावसायिक पर्यावरणाबाबत सातत्याने जागरूक असले पाहिजे. व्यावसायिक पर्यावरणामध्ये जर काही बदल झाले असेल तर आपल्या उद्योग व्यवसायामध्ये देखील त्याने बदल केले पाहिजे आणि आपला उद्योग व्यावसायिक पर्यावरणाशी मिळता जुळता करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सकारात्मक आशावादी हा देखील उद्योजकाचा एक महत्वाचा गुण आहे. त्याची वृत्ती नेहमी ही सकारात्मक असली पाहिजे. त्याच्या अंगी सकारात्मक आशावाद असेल तरच त्याच्या उद्योग व्यवसायामध्ये काम करणारे जे काही घटक आहेत त्यांच्यामध्ये देखील जो काही सकारात्मक आशावाद आहे तो आपोआप निर्माण होत असतो. उद्योजकानंतरचा गुण आहे स्वयंशिस्त. म्हणजे उद्योजकाला स्वतः त्याने शिस्त पाळली पाहिजे. स्वतः तो शिस्तप्रिय असला पाहिजे. शिस्तीचे जे काही नियम आहेत उद्योग व्यवसायाचे ते स्वतः त्याने पाळले पाहिजे. तरच जर तो इतरांना
शिस्तीबाबत किंवा इतरांना शिस्तीबाबतचे जे काही नियम आहेत त्या नियमांबाबत तो बोलू शकतो. आव्हाने स्वीकारणे हा देखील उद्योजकाचा एक गुण आहे, कारण उद्योग व्यवसायामध्ये सातत्याने नफाच होईल असंही सांगता येत नाही. कधी कधी आकस्मिकपणे उद्योग व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर नुकसान होते आणि या नुकसानीला सामोरे जाण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आव्हाने स्वीकारण्याची वृत्ती त्याच्यामध्ये असली पाहिजे. त्यानंतर व्यापार शास्त्र आणि अर्थशास्त्राचं ज्ञान देखील त्याला असलं पाहिजे आणि त्या ज्ञानाचा त्याने आपल्या उद्योग व्यवसायामध्ये उपयोग करून घेतला पाहिजे. उद्योजकाचं जे काही चारित्र्य आहे ते चारित्र्य, त्याची वागणूक, त्याची वर्तणूक हे देखील चांगली असली पाहिजे. तरच अशा उद्योजकाच्या उद्योग व्यवसायामध्ये काम करणारे जे काही घटक आहेत त्या घटकांना अशा उद्योजकाबाबत आत्मीयता आणि विश्वास हा त्यांच्याबाबत त्या उद्योजकाच्या बाबतीत जो काही विश्वास आहे, आत्मीयता आहे, ती आत्मीयता त्या उद्योग व्यवसायामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक घटकाच्या मनामध्ये निर्माण होत असते. तर अशा प्रकारे उद्योजकाचे अनेक गुण आहेत, त्या गुणांची निश्चित अशी यादी तयार करता येत नाही. तरीही काही तज्ज्ञांनी उद्योजकाचे जे काही गुण सांगितलेले आहेत त्या आधारे मी आपणास उद्योजकाचे जे विविध गुण आहेत ते विविध गुण आपणापुढे त्या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.